हाय गाईज, प्रहा क्रिएशनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। मी आज बिस्किटांपासून वृंदावन कसे बनवायचे ते दाखवणार आहे। सर्वप्रथम मी गॅसवर पाक बनवत आहे। पाक म्हणजे छाचणी। त्यासाठी मी एका गंजात थोडं पाणी घेतलं आहे, त्यात 5 चम्मच साखर टाकणार आहे आणि ती खूप वेळ चांगली शिजू देणार आहे, जोपर्यंत त्याला तारं येत नाहीत, जेणेकरून ते चिपकणार। तारं येणं खूप गरजेचं आहे, त्याशिवाय ते चिपकणार नाही। म्हणूनच चांगलं होऊ देणं गरजेचं आहे, म्हणून मी ते लालसर होतपर्यंत शिजू देत आहे। तर तुम्ही बघू शकता आपली छाचणी रेडी झालेली आहे, एकदम लालसर झालेली आहे। तर आपल्याला आता क्रॅकजॅक बिस्किट, तुळस आणि काजू बिस्किट लागणार आहे। चला तर मग तुळस वृंदावन स्टेप बाय स्टेप कसे बनवायचे ते बघूया।